हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? दीपास टेस्टी डिलाईटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परवलाची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. थोडा वेगळा असा पदार्थ आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हालाही नक्कीच आवडेल असा पदार्थ आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी हे 1/2 किलो परवल घेतलेले आहेत. त्याची साल आपल्याला घ्यायची आहे. तर या भाजीला काय म्हणतात तेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आता आपण सगळ्या परवलांची साल काढून घेणार आहोत. खूप इझिली साल निघते त्याची, आणि साल काढल्यानंतर खूप मऊसूद अशी भाजी त्याची होते. साल असेल तर कडक कडक राहतात, मध्ये भाजी करकर लागते खातानाही. त्यासाठी त्याची साल काढून घेणं हे गरजेचं असतं. तर मी आता सगळ्या भाजीची साल काढून घेत आहे. तर आता बऱ्यापैकी सगळी साल काढून झालेली आहे. त्यानंतर दोन्ही बाजूचे देठ काढून घेऊयात आणि आपण त्याचे 4 भाग करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला सगळे भाजीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि जे परवल जरा निबार असेल तर त्याचे बी असते आतलं, तेही कडक कडक असते, तर तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. जे कोवळं असेल त्याची काढायची गरज नाही आहे, पण जरा जास्तच निबार असेल तर ते दाताखाली येतं मग भाजी केल्यानंतर. तर मी सगळे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण कांदा टोमॅटो चिरून घेणार आहोत. तर मी ते चॉपरमध्ये चिरणार आहे, त्यामुळे त्याची काही पेस्ट होणार नाही, पण खूप बारीक असं चिरलं जाणार आहे. तर मी त्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे, 2 टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ते आपल्याला सगळं एकत्रित असं चॉप करून घ्यायचं आहे. खूप छान असं चॉपरमध्ये बारीक होतं. तर मी ते चॉप करून घेते. बघा, आपण सुरीनं कट करत असतानाही त्याचे एवढे बारीक कट करता येत नाही, आणि मिक्सरला लावलं तर त्याची पेस्ट होऊन जाते. तर हा ऑप्शन खूप छान आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये परवल थोडेसे फ्राय करून घेणार आहे. त्यामुळे त्याची टेस्टही छान लागते आणि भाजी करत असताना ते शिजलेही जातात लवकर. तर मी थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत ते तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, त्याला कलर यायला लागले चांगला. तर आता आपण ते काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर मी प्लेटमध्ये सगळे परवल आणि एकसाथच सगळे तळायला टाकले होते, त्यामुळे ते सगळे एकसाथ तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण भाजीची तयारी करू. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे. ते छान तडतडलं की मग त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ताही छान असा तडतडला की मग त्यामध्ये आपण चॉप केलेला कांदा आणि टोमॅटो आहे तो घालून घेणार आहोत. आणि तो छान असा परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत किंवा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर कांदा भाजायला लागलेला आहे आता. तर तो आता बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर हे धना पावडर आहे अर्धा चमचा, आणि गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. तेही छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मसाला छान असा परतायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. पण ते जरा कढईला चिकटायला लागला होता मसाला, आणि आपल्याला अजून बाकीचे मसाले घालायचे, तर मी अजून थोडं तेल त्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो 2 चमचे घातलेला आहे. तोही आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी आपले टोमॅटोही छान असे त्यामध्ये मिक्स केले, अगदी ग्रेव्हीसारखाच त्याला थिकनेस आलेला आहे.
त्यानंतर हे छोटी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे जास्त आंबट दही नाही आहे, तर ते छान असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फुटलं नाही पाहिजे दही, इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही ग्रेव्हीच एक प्रकारची तयार झालेली आहे ही. आता आपण त्यामध्ये परवेल घालून घेऊयात. ते आपल्याला छान त्यामध्ये मिक्स करायचं आणि बघा बाजूनं कसं तेलही छान सुटलेलं आहे. मसाला आपला छान असा परतवून झालेला आहे. जेवढा मसाला छान परतवतो तेवढी भाजीला आपल्या टेस्टही छान येते. तर बघा 5-6 मिनटं लागतात, पण ते परतू तितपत आपल्याला छान अशी टेस्ट येणार आहे. त्यानंतर मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे त्यामध्ये. आता पाणी तुम्हाला कितपत दाटसर भाजी हवी किंवा पातळ हवी त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालून घ्या. आणि बारीक गॅस ठेवून मी ते छान असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा अगदी एक छोटा चमचा गूळ टाकलेला आहे टेस्ट बॅलन्सिंगसाठी. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल, पण त्याने टेस्ट छान येते. तर आता आपली भाजी तयार आहे. ती मी भातासोबत सर्व करते. तुम्हाला भाकरीसोबत, चपाती, पराठा ऑप्शनल कशासोबतही तुम्ही करू शकता सर्व. कशासोबतही छान लागते भाजी. तर मी ही भाताबरोबरच सर्व केलेली आहे आणि प्लेट बघूनच तुम्ही समजू शकता की एवढी छान लागते ही भाजी. तर नक्की करा. आपल्या चॅनल असेच कनेक्टेड राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. तर भेटूयात आपण यानंतर आपल्या नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू.